हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे सर्वात स्वस्त आणि मस्त अशी पेढा रेसिपी। तर रेसिपी करण्यासाठी एक जाड कढई घ्यायची, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे। तर इथे मी नॉर्मल कढईचा वापर केलेला आहे, नॉनस्टिक कढई असेल तर बेटरच आहे। आता त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून घेतले आणि 1 वाटी मिल्क पावडर घालून घेतली। मी छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे। तर मिल्क पावडर घालून झाल्याच्यानंतर सतत मिक्स करून घ्यायचे आहे। तर आता इथे छान मिल्क पावडर मिक्स झालेली आहे। तर त्यामध्ये आणखी थोडंसं 1 चमचाभर मी तूप घालून घेणार आहे आणि आपलं बॅटर आपल्याला थिक होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे। तर थोडंफार थिक झालेलं आहे। इथे आणखी थोडंसं 1 चमचाभर तूप घालून घेणार आहे मी। टोटल 3 चमचे तूप मी घातलेलं आहे। मिश्रण आपलं चांगलं घट्ट होत आलेलं आहे। आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची। तर 1 वाटी मिल्क पावडरमध्ये मी 1 छोटी वाटी साखर घालून घेतलेली आहे। तर हे साखर घालून झाल्याच्यानंतर पुन्हा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर आपला इथे छान गोळा तयार झालेला आहे। आता हे मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि थोडा वेळ थंड करायला ठेवून द्यायचं आहे। तर साधारण हा आपला खवा तयार झालेला आहे। तर या खव्यापासूनच आपण पेढे करणार आहोत। तर थंड झाल्याच्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की कडक वगैरे होऊ शकतो। तर आपल्याला सॉफ्ट असे पेढे झाले पाहिजेत, म्हणून छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि लगेच आपल्याला इथे पेढे करून घ्यायचे आहेत। तर साधारण ज्या साईजमध्ये तुम्हाला पेढे हवेत त्या साईजचे बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि असा पेढ्यांचा शेप द्यायचा आहे। तर इथे मस्त असे पेढे आपले तयार झालेले आहेत। आवडीनुसार यावर डेकोरेट करून घ्यायचे। तर 1 वाटी मिल्क पावडरपासून भरपूर पेढे तयार होतात। तर आजची ही स्वस्तात मस्त मावा पेढ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। बाय।